नगर शहरात रेमडेसिवीर इंजेक्शनचा मोठा तुटवडा निर्माण झाला आहे। जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कालपासून बेड ऑक्सिजन रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध करून देण्यासाठी यंत्रणा उभारण्यात आली आहे, पण कोरोना बाधित रुग्णासाठी रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध होत नाही। आज नगर शहरात मोठ्या प्रमाणावर रुग्ण नातेवाईक या इंजेक्शनसाठी शासनाने जाहीर केलेल्या यादीत मेडिकल एजन्सी या ठिकाणी सकाळपासून तळ टोकून आहेत, पण आतापर्यंत कोणत्याही रुग्ण नातेवाईकांना इंजेक्शन उपलब्ध झालेले नाही। जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जो संपर्क क्रमांक जाहीर केला आहे तो देखील वेटिंगवर लागत आहे, आणि जरी फोन लागला तरी नातेवाईकांचा समाधान होत नाहीये। सध्याच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय की जिल्हाधिकारी कार्यालय अन्न औषध प्रशासन अहमदनगर यांच्याकडून हेल्पलाईन नंबरवर कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला जात नाहीये। ब्युरो रिपोर्ट, यूथ 24 न्यूज, अहमदनगर। इंजेक्शन साठी चक्कर मारतो आणि इंजेक्शन काय मिळत नाही, आता त्रास हा सर्वच लोकांना होतो, आता मानसिक त्रास पण सगळ्यांना। आपलं पेशंट कुठे ऍडमिट आहे? आमचं पेशंट सुगंधात ऍडमिट आहे। किती स्कोर, त्यांचा स्कोर किती आहे? त्यांचा स्कोर 8 आहे, पण त्यांना वाटते शुगर, त्यांचा त्रास आहे, त्यामुळे इंजेक्शन सांगितलं होतं, पण ते अवेलेबल कुठेच होते। आता कुठे कुठे फिरले? सकाळ धरून आपण नगर शहरात सकाळ धरून आता नगरमध्ये आलो, सुगंधात फिरलो, दौंडला पण गेलो, हां, पण कुठेच अवेलेबल नाही। सर,